दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि। प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय। श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। प्रभू श्री रामचंद्रांना वंदन करते। जगद्गुरु श्रीमद आदि शंकराचार्य, आपले सद्गुरू परमपूज्य डॉक्टर काका, आपल्या आचार्य परमपूज्य मंदाताई या सर्वांना सादर सविनय प्रणाम करते। आपणा सर्व श्रोत्यांना अभिवादन करते आणि महारामायण, उत्तर रामायण किंवा मोक्षोपाय संहिता या नावांनी सुद्धा ओळखला जाणारा हा योग वासिष्ठ ग्रंथ याच्या अभ्यासाला आपण पुढे सुरुवात करूया। भगवान श्रीराम आणि ब्रह्मर्षी वसिष्ठ यांच्यामधील हा संवाद आपल्याला अतिशय अंतर्मुख करणारा आणि आपल्या जीवनाला एक सुंदर दिशा देणारा हा संवाद या सद्ग्रंथामध्ये मांडलेला आहे। मागच्या वेळेस आपण प्रास्ताविकामध्ये बघितलं की मनुष्याच्या जीवनातल्या शोकाची समूळ निवृत्ती व्हावी या दृष्टीने अतिशय क्लिष्ट अशा आत्मज्ञानाची, आत्मतत्वाची सुलभ सोप्या भाषेमध्ये मांडणी वसिष्ठ या ग्रंथामध्ये करतात। विशेषतः गृहस्थाश्रमात राहून ज्या लोकांना आपण परमार्थ साधावा असं वाटतं त्यांच्यासाठी हा विशेष मार्गदर्शक आहे। आपल्यासाठी ही फार आश्वासक गोष्ट आहे की हा वेदांताचा ग्रंथ असूनही, शुद्ध वेदांताचा ग्रंथ असूनही प्रवृत्तीपर आहे। या ग्रंथामध्ये कुठेही व्यवहार त्यागाची भाषा वसिष्ठ ऋषी बोलत नाहीत। हा सगळा उपदेश तरुण श्रीरामाला चालू आहे। या श्रीरामाचं अजून लग्न देखील व्हायचं आहे असा हा श्रीराम आणि या भगवंताला वसिष्ठ मुनींचा हा उपदेश सुरू आहे। या योग वासिष्ठ ग्रंथाची काही वैशिष्ट्ये आपण मागच्या वेळेस बघितली। एक गोष्ट लक्षात घेऊया की हा अतिशय पुरातन ग्रंथ आहे आणि आपल्या भारतामध्ये तत्वज्ञानाची एक हजारो वर्षांपासून जी परंपरा चालत आली आहे त्यामध्ये आता मागच्या काही वर्षांमध्ये जे तत्वज्ञ होऊन गेले, जे अनेक महान संत आणि विभूती होऊन गेल्या, त्यांच्यापैकी बऱ्याच संतांच्या रचनांवरती योग वासिष्ठाचा एक विलक्षण प्रभाव आहे किंवा या योग वासिष्ठाचा आधार घेऊन या नवीन रचना झालेल्या आहेत। भगवान शंकराचार्य, त्यांचे गुरु अजे गुरु पूज्य गौडपादाचार्य, विद्यारण्य स्वामी यांचे पंचदशी किंवा जीवनमुक्ती विवेक सारख्या रचना, भगवान शंकराचार्यांच्या रचना, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि रामचरितमानस अशा अनेक वेगवेगळे ग्रंथ जे आज आपल्या समाजामध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत, या सर्वांवरती योग वासिष्ठाचा प्रभाव इतका हा पुरातन ग्रंथ आहे। आणि आपण कुठल्याही भूमिकेतून याचा अभ्यास केला, एक साधारण जिज्ञासू म्हणून, भक्त म्हणून, तत्वप्रेमी तत्वज्ञ म्हणून किंवा साधनेमध्ये आपल्याला रुची आहे साधक या नात्याने, काव्यरसिक या नात्याने, मुमुक्षू या नात्याने किंवा विद्वान या कुठल्याही भूमिकेतून आपण या ग्रंथाचा अभ्यास केला तरी प्रत्येक भूमिकेतील वाचकाला हा मार्गदर्शन करेल असा हा सर्वार्थाने उद्बोधक ग्रंथ। यातील पहिलं प्रकरण वैराग्य प्रकरण, याच्या अभ्यासाला आपण आज सुरुवात करूया। एकूण 6 प्रकरणं आहेत या योग वासिष्ठ ग्रंथामध्ये। त्यातील पहिल्या प्रकरणाचं नाव आहे वैराग्य प्रकरण। प्रत्यक्ष प्रकरण आणि त्यातला पहिला उपविभाग म्हणजे पहिला सर्ग सुरू करण्याच्या आधी
ज्या पद्धतीने आपण हा अभ्यास करणार आहोत त्या पद्धतीबद्दल थोडासा विचार करूया. मागच्या वेळेस त्याला आपण जरासा स्पर्श केला होता, पण परत एकदा ती गोष्ट आपण स्पष्ट करूया इथे. योग वासिष्ठाचं वैशिष्ट्य हे की याच्यामध्ये अनेक कथा आहेत. काही कथा या खूप विस्तृत आहेत, काही कथा या एकामध्ये एक अशा प्रकारे गुंफलेल्या आहेत. प्रत्येक कथेमध्ये अनेक पात्र, अनेक घटना आहेत. आपण या सगळ्या कथांच्या सगळ्या बारकाव्यांचा विस्ताराने विचार करणार नाही. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता या नियमाप्रमाणे त्या कथांच्या मधलं मुख्य सार बघणार आहोत. एक फार सुंदर अशा प्रकारच्या ग्रंथांचा, पुराणांचा किंवा कथांचा अभ्यास करताना एक सुंदर दृष्टिकोन सद्गुरूंनी दिलेला आहे की या कथेमधली पात्र कोणती, त्यांचं वय किती, त्यांचा जन्म कधी झाला, त्यांचा कालावधी कोणता, अशा प्रकारच्या बाबींचा आपण फारसं विचार, परीक्षण किंवा ॲनालिसिस इथे करणार नाही. तो कोण होता, त्याचे आईवडील कोण होते, त्याचं कुळ काय आहे, किंवा वेगवेगळ्या लोकांची चर्चा असते की हा स्वर्गलोक आहे, हा इंद्रलोक आहे, हा ब्रह्मलोक आहे, मग खालचा लोक कुठला, वरचा लोक कुठला, खरंच असे लोक अस्तित्वात असतात का, आणि पृथ्वीवरून जर आज मला इंद्रलोकात जायचं असेल तर मी कसं जाणार, कुठला रस्ता आहे. मग त्या कथेमध्ये म्हटलं आहे की तो ब्रह्मलोकात जाऊन परत आला, खरंच असं परत येणं शक्य आहे का, वगैरे अशा कुठल्याही गोष्टीचं परीक्षण आपण इथे करणार नाही आहोत. आपण या कथेमधून सार भाग काढून त्याचा आपल्या आजच्या जीवनामध्ये काय संबंध आहे, काय उपयोग आहे, काय ॲप्लिकेशन आहे, याचा केवळ विचार करणार आहोत. फार पूर्वी मला आठवतं, अनेक वर्षांपूर्वी नोकरी करत असे आणि त्या नोकरी करताना एक ट्रेनिंग आम्हाला ऑफिसमध्ये दिलं जायचं. त्या ट्रेनिंगचं नाव होतं PQA. त्याचा फुल फॉर्म आहे प्रिसिजन क्वेश्चनिंग अँड आन्सरिंग. म्हणजे ऑफिसमध्ये काम करताना मीटिंग्ज असायच्या आणि बऱ्याचदा त्या मीटिंग्समध्ये मोठे पदाधिकारी यायचे, VP सारखे लोक. त्यांच्याबरोबर रिव्ह्यू करताना एखाद्या गोष्टीचा त्यांच्याकडे वेळ अगदी कमी, मर्यादित वेळ असायचा. मग एका तासामध्ये अनेक गोष्टींचा जेव्हा विचार किंवा चिंतन होणं आवश्यक असतं तेव्हा त्या मीटिंगमध्ये फापट पसारा बोलून चालत नाही, विचारून चालत नाही. प्रश्नसुद्धा विचारताना अगदी नेमका, नेटका आणि मुद्देसूद प्रश्न विचारावा लागतो आणि त्याचं उत्तर पण तेवढंच नेमकं, नेटकं द्यावं लागतं. या गोष्टीचं ऑफिसमध्ये ट्रेनिंग दिलं जायचं. मला असं वाटतं की आपण सगळे इथे गृहस्थाश्रमी लोक आहोत. आपल्याला सगळ्यांना खूप जबाबदाऱ्या आहेत आपल्या व्यवसायाच्या, प्रपंचाच्या, आणि ह्या सगळ्या सांभाळून आपल्याला ह्या ग्रंथाचा अभ्यास खरंच करायचा असेल आणि नुसता शाब्दिक अभ्यास नाही तर जे काही आपण इथे शिकतोय त्याचा उपयोग आपल्याला आपल्या स्वतःच्या जीवनात करून आपलं जीवन उंच आणि दर्जेदार करायचं असेल तर अतिशय नेमका, नेटका आणि अचूक अभ्यास करायची आवश्यकता आहे. या दृष्टीने कथेची पात्र, घटना, त्यांची सत्यता याचा विचार न करता आपण केवळ त्याचा सार रूपाने विचार करणार आहोत. ही झाली थोडीशी पार्श्वभूमी. आणि आता जे वैराग्य प्रकरण आहे, प्रकरणाचं नाव वैराग्य का ठेवलं याचा थोडासा विचार करूया. परमार्थाच्या आपल्या प्रवासाची सुरुवात करताना कुठल्या प्रकारची मानसिकता अपेक्षित आहे, आवश्यक आहे, ती मुख्यतः या प्रकरणामधून आपल्यासाठी मांडलेली आहे. वैराग्य हा शब्द आपल्या व्यवहारामध्ये अतिशय बदनाम झालेला आहे. भर्तृहरी शतक नावाची एक रचना आहे ज्याच्यामध्ये राजा भर्तृहरी म्हणतो, वैराग्यम एव अभयम. केवळ वैराग्य हे एकच असा गुण आहे की ज्याच्यामुळे मनुष्य खऱ्या अर्थाने निर्भय होऊ शकतो जीवनामध्ये. पण ज्या एका गुणामुळे आपण निर्भय होतो त्याच गुणाची आपल्याला सगळ्यात जास्त भीती वाटते. हा एक मोठा पॅराडॉक्स आहे, एक मोठा विरोधाभास आहे आपल्या जीवनातला. बहुतांश प्रापंचिक लोकांना दडपण येतं, धसका बसतो, धडकी भरते की आता हे विरक्ती म्हणजे काय काय सांगणार आहेत या प्रकरणात, काय काय आपल्याला सोडून कुठे कुठे जावं लागेल, असा एक धाक असतो. अशा प्रकारचा धाक, दडपण ठेवून या प्रकरणाचा अभ्यास आपल्याला करायचा नाही, तर वैराग्याचं खरं स्पिरिट इथे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. राग शब्दाचा अर्थ आहे आसक्ती आणि आसक्ती शब्दाचा एक अर्थ आहे चिकटून बसणे. आसक्ती म्हणजे चिकटून बसणे. आपण सगळेजण आपल्या प्रपंचातल्या अनेक व्यक्ती, वस्तू, घटना, परिस्थिती
यांना आपण चिकटून बसलेलो असतो. फार मोठी भावनिक गुंतवणूक आपली या प्रपंचामध्ये झालेली असते. आणि वैराग्य म्हणजे अशा प्रकारे चिकटून न बसता आपला संसार करणं. आज आपण जेवढी आपली गुंतवणूक या संसारामध्ये आहे, प्रपंचामध्ये आहे, तेवढी गुंतवणूक घेऊन आपल्याला परमार्थामध्ये प्रगती करणं शक्य नाही. तर परमार्थामध्ये प्रवृत्ती होण्यासाठी या दृश्य जगातून रोजचा जो आपला रामरगाडा आहे त्याच्यातून थोडीशी निवृत्ती होणं आवश्यक आहे. परमार्थात प्रवृत्ती होण्यासाठी प्रपंचातून थोडीशी निवृत्ती, आणि निवृत्ती म्हणजे वैचारिक निवृत्ती होणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे. का आवश्यक आहे त्याचा देखील थोडासा विचार करूया. स्वामी विवेकानंदांनी एक खूप सुंदर वाक्य म्हटलं होतं की ॲज सून ॲज एक्स्ट्रीम अटॅचमेंट कम्स अ मॅन लुजेस हिमसेल्फ. ही इज नो मोर मास्टर ऑफ हिमसेल्फ, ही इज अ स्लेव्ह. स्वामीजी म्हणतात की मनुष्य गुलाम होतो. जेव्हा तो फार एखाद्या गोष्टीला चिकटून बसतो तेव्हा तो मनुष्य स्वतःला हरवतो. तो स्वतःचा मालक राहत नाही, तो गुलाम होतो त्या व्यक्तिवस्तूचा ज्याला तो चिकटून बसलेला असेल. आणि अशी गुलामगिरी आपल्याला नको असेल, सगळ्या प्रकारच्या बंधनातून आपल्याला जर खरंच सुटका हवी असेल, तर थोडंसं या पसाऱ्यातून आपलं मन निवृत्त होणं आवश्यक आहे. आणि हे निवृत्त होणं म्हणजेच वैराग्य हे विचारातून निर्माण झालेलं असावं. आपल्याला देखील विरक्ती येते, आपल्याला देखील कंटाळा येतो कधी कधी, पण आपला जो कंटाळा, आपली विरक्ती ही अत्यंत क्षणिक असते. व्यवसायामध्ये अपयश आलं, कोणीतरी माझा अपमान केला, कोणीतरी मला धोका दिला, किंवा घरामध्ये एखादा अपघात झाला, मृत्यू झाला, अनपेक्षित काहीतरी मोठा आजार झाला, की अशा काही विशिष्ट प्रसंगांच्या वेळेस आपण म्हणतो की काय कंटाळा आला बाबा, आता हे सगळं सोडून मी कुठेतरी निघून जाते. घरामध्ये फार कटकटी आहे, फार आमचे वादविवाद होतात, कोणी माझं ऐकत नाही. तर अशा प्रकारे जे उद्वेगातून आलेलं वैराग्य आहे ते खरं टिकाऊ आदर्श वैराग्य नाही. ते देखील वैराग्य असू शकतं, परंतु ते आदर्श वैराग्य नाही. आदर्श वैराग्य हे विचारातून यावं, निरीक्षणामधून यावं. परीक्ष लोकान कर्मचितान ब्राह्मणो निर्वेदम आयात. मुंडकोपनिषदामध्ये श्रुती आलेली आहे की परीक्षा करावी, या संपूर्ण मर्त्य लोकाची, मृत्यू लोकाची परीक्षा करावी. इथले जे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ते पॅटर्न ऑब्झर्व करावे आपण. कशा प्रकारे हा संसार चालू आहे, कशा प्रकारे अनादी काळापासून लोक जगत आलेले आहेत. सगळीकडे उत्पत्ती आहे, सगळीकडे स्थिती आहे, सगळीकडे लय आहे. सगळ्या गोष्टी कशा क्षणभंगूर आहेत याचं केवळ निरीक्षण करावं, त्या संदर्भात विचार करावा, आणि त्याच्यातून हळूहळू या संसारासंबंधी थोडी विरक्ती निर्माण व्हावी अशी इथे एक अपेक्षा आहे. आणि अशा प्रकारचं निरीक्षणातून वैराग्य भगवान श्रीरामाला निर्माण झालं, आणि त्याचं पूर्ण वर्णन या प्रकरणामध्ये पुढे येणार आहे. भगवंत श्रीरामांनी निरीक्षण केलं, विचार केला, आणि त्याच्यातून या संसाराचं यथार्थ स्वरूप जाणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हा सगळा जो विचार आहे हा सर्गामध्ये आणि या पूर्ण प्रकरणामध्ये पुढे येणार आहे. प्रत्यक्ष पहिल्या सर्गाची जेव्हा ग्रंथकार सुरुवात करतात तेव्हा सुरुवातीला मंगलाचरण केलेलं आहे. आपल्याकडच्या सगळ्या धार्मिक आणि आध्यात्मिक ग्रंथांच्या प्रारंभी अशा प्रकारे मंगलाचरण करण्याची एक प्रथा आहे. मंगल शब्दाचा अर्थ आहे शुभ, आणि आचरण म्हणजे एखादी कृती किंवा एखादं कार्य. शुभ कृती किंवा शुभ कार्य. आता इथे कृती कुठली आहे तर ग्रंथरचनेची इथे सुरुवात होत आहे. लेखक जेव्हा ग्रंथ लिहितो तेव्हा तो आपल्या ग्रंथरचनेची सुरुवात व्यवस्थित व्हावी, चांगली व्हावी, निर्विघ्न व्हावी म्हणून त्या ग्रंथाच्या शुभ प्रारंभासाठी केलेली प्रार्थना म्हणजे मंगलाचरण. आपल्या आध्यात्मिक ग्रंथांमध्ये एकूण 3 प्रकारचं मंगलाचरण असतं. एक नमस्कारात्मक, दुसरं आशीर्वादात्मक, आणि तिसरं वस्तुनिर्देशात्मक. नमस्कारात्मक मंगलामध्ये आपल्या आराध्य देवतेला, मुख्यतः सगुण देवतेला नमस्कार केला जातो. आशीर्वादात्मक मंगलामध्ये ग्रंथ निर्विघ्न समाप्त व्हावा म्हणून भगवंताकडे आशीर्वाद मिळावा या हेतूने प्रार्थना केली जाते. आणि तिसरा आहे वस्तुनिर्देशात्मक, ज्याच्यामध्ये ग्रंथाचा मुख्य प्रतिपादित विषय म्हणजे आत्मवस्तू किंवा निर्गुण परमात्मा यांच्याकडे निर्देश केला जातो. या मंगलाचरणाच्या मागचा मुख्य उद्देश आहे की
आपल्याला अभ्यास करताना मग ग्रंथकार जेव्हा ग्रंथ रचना करतो त्याला त्या लेखनामध्ये आणि वाचक जेव्हा वाचतो किंवा श्रवण करतो त्याच्या त्या अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये ईश्वराची आणि गुरूंची कृपा असावी. या आपल्या अभ्यासामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये, अभ्यासामध्ये ज्या काही बाधा येतील त्या समूळ दूर व्हाव्या म्हणून आपण देवतेचं स्मरण करतो. एक प्रकारची कृतज्ञता आपल्या गुरु आणि भगवंताकडे व्यक्त करतो. काही बाधा या बाहेरच्या असतात, काही आपल्या मनामध्ये असतात. त्या आतल्या बाहेरच्या सगळ्या बाधांचं समूळ निवारण व्हावं, विघ्न दूर व्हावी. या मंगलाचरणाच्या निमित्ताने आपलं मन शुद्ध व्हावं, अतिशय एकाग्र व्हावी चित्तवृत्ती, आणि या अभ्यासासाठी आपल्याला सकारात्मक प्रेरणा मिळावी. या सगळ्या दृष्टींनी हे मंगलाचरण केलेलं आहे. पहिल्या सर्गामधले पहिले 3 श्लोक हे मंगलाचरणाचे आहेत. आपण हे 3 श्लोक आणि त्याचा अर्थ मुख्यतः आधी बघू, त्या मंगलाचरणाचा थोडासा सारांश बघू आणि मग पुढच्या सर्गाच्या अभ्यासाला आपण सुरुवात करूया. पहिल्या श्लोकामध्ये वैराग्य प्रकरण, पहिला सर्ग आणि पहिला श्लोक, त्याच्यामध्ये ग्रंथकार म्हणतात, यतः सर्वाणि भूतानि प्रतिभान्ति स्थितानि च यत्रैव उपशमं यान्ति तस्मै सत्यात्मने नमः. श्लोकाचा अर्थ आहे, ज्याच्या सामर्थ्यामुळे किंवा ज्याच्या अधिष्ठानावर सर्व भूते उत्पन्न होऊन ती भासमान होतात म्हणजेच प्रकट होतात, ज्याच्या कृपेमुळेच त्यांचे अस्तित्व स्थिती टिकून असते आणि ज्यामध्ये सर्व लय पावतात, अशा सत्यस्वरूप आत्म्याला नमस्कार असो. हा पहिला श्लोक आहे. दुसरा श्लोक न वाचता मी केवळ त्याचा अर्थ वाचते की ज्ञाता ज्ञेय ज्ञान, द्रष्टा दृश्य दर्शन आणि कर्ता हेतू क्रिया या त्रिपुटीची जाणीव ज्याच्या कृपेने होते, यांचा व्यवहार ज्याच्यामुळे जाणला जातो, त्या ज्ञानस्वरूप आत्म्याला नमस्कार असो. आणि तिसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे, जो स्वतः केवळ आनंद स्वरूप असून ज्याच्या आनंदाच्या बिंदुमात्र किंवा लेशमात्र प्रसादावर आकाशापासून पृथ्वीपर्यंत असलेले म्हणजेच ब्रह्मलोकापासून अवनीतलापर्यंत असलेले यच्चयावत जीव स्फुरण पावतात किंवा जगतात, अशा ब्रह्मानंद स्वरूप आत्म्याला मी नमन करतो. फार सुंदर श्लोकांची रचना आहे. आपण त्याचा थोडासा विचार करूया. पहिल्या श्लोकामध्ये म्हणलं सत्यात्मने नमः, दुसऱ्या श्लोकामध्ये म्हणलं ज्ञप्त्यात्मने नमः आणि तिसऱ्या श्लोकामध्ये म्हणलं ब्रह्मानंदात्मने नमः. सत्यस्वरूप, ज्ञानस्वरूप आणि ब्रह्मानंद स्वरूप आत्मा, ज्याला आपल्या साध्या भाषेमध्ये सत चित आनंद सच्चिदानंद रूप परमात्मा असं परमात्म्याच्या निर्गुण रूपाकडे निर्देश करून या ग्रंथामध्ये वस्तू निर्देशात्मक मंगल केलं आहे. आणि ग्रंथाचा मुख्य प्रतिपाद्य विषय हा निर्गुण परमात्मा आहे. याकडे इथे ग्रंथकर्ते निर्देश करतात. निर्गुण परमात्मा, सत चित आनंद, ज्याचं वर्णन करण्यासाठी या संपूर्ण ग्रंथाची रचना झालेली आहे. हे 3 शब्द आपण आज अगदी थोडक्यात समजावून घेणार आहोत. ज्या आपल्या श्रोत्यांचा, आपल्या साधकांचा याआधी एखाद्या वेदांत ग्रंथाचा अभ्यास झाला असेल त्यांना हे शब्द परिचयाचे असतील, परंतु जे लोक नवे आहेत त्यांच्यासाठी हे शब्द नवे असतील. आज आपण अगदी थोडक्यात त्यांचे अर्थ बघू आणि याचा जो विस्तार आहे तो ग्रंथामध्ये येणाऱ्या श्लोकांमध्ये केला जाईल. सत चित आनंद हे परमात्म्याचे स्वरूप आहे, हे परमात्म्याचं वर्णन आहे. सत शब्दाचा अर्थ आहे निरपेक्ष अस्तित्व किंवा पदार्थ निरपेक्ष अस्तित्व. चित शब्दाचा अर्थ आहे निरपेक्ष ज्ञान किंवा ज्ञेय निरपेक्ष ज्ञान किंवा त्रिपुटी विरहित ज्ञान. आणि आनंद शब्दाचा अर्थ आहे निरपेक्ष सुख किंवा विषय निरपेक्ष सुख. सत म्हणजे निरपेक्ष अस्तित्व, चित म्हणजे निरपेक्ष ज्ञान, आनंद म्हणजे निरपेक्ष सुख. निरपेक्ष शब्दाचा अर्थ आहे जे कधीही कशावरतीही आणि कोणावरतीही अवलंबून नाही, अशा गोष्टीला निरपेक्ष म्हणतात. सापेक्ष म्हणजे जे कशाच्या तरी संदर्भाने आहे, विथ रेस्पेक्ट टू समथिंग. सापेक्ष म्हणजे जे कशावर किंवा कोणावर तरी अवलंबून आहे. आणि निरपेक्ष म्हणजे त्याच्या उलट, जे कशाच्याही दुसऱ्या कुठल्याही घटकाच्या संदर्भाने नाही, जे कशावरतीही अवलंबून नाही, त्याला म्हणतात निरपेक्ष. सत शब्दाचा अर्थ आहे निरपेक्ष अस्तित्व, म्हणजे असं अस्तित्व जे
कधीही कशाच्याही आणि कोणाच्याही असण्या वा नसण्यावरती अवलंबून नाही. व्यवहारामध्ये अस्तित्वाची आपली संकल्पना ही आपल्या देहाशी किंवा एखाद्या वस्तूशी, एखाद्या नामरूपाशी किंवा आकाराशी जोडलेली असते. आपण म्हणतो हा पेन आहे, फोन आहे, देह आहे, झाड आहे, ढग आहे वगैरे. तर अशा कुठल्या तरी व्यक्तिवस्तू आहेत म्हणून अस्तित्व आहे असं नाही, आणि व्यक्तिवस्तू नाहीत म्हणून अस्तित्व नाही असं नाही. तर व्यक्तिवस्तू आणि कुठल्याही पदार्थांच्या अनंत कोटी ब्रह्मांडाच्या असण्यावर अथवा नसण्यावर जे अवलंबून नाही अशा निरपेक्ष अस्तित्वाला सत म्हणतात. दुसरा शब्द आहे चित. त्याचा अर्थ आहे निरपेक्ष ज्ञान. व्यवहारामध्ये आपल्याला जे काही ज्ञान होतं त्याच्यामध्ये नेहमी त्रिपुटी असते. ज्ञाता म्हणजे ज्याला ज्ञान होतं, ज्ञेय म्हणजे ज्या वस्तूचं ज्ञान होतं, आणि ज्ञान होण्याची प्रक्रिया म्हणजे ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून बघून अथवा इतर काही पद्धतींनी ज्ञान होतं. व्यवहारातलं सगळं ज्ञान हे त्रिपुटी सापेक्ष असतं, म्हणजे ज्याला ज्ञान होतं किंवा ज्याचं ज्ञान होतं किंवा ज्या माध्यमातून ज्ञान होतं त्याच्यावरती व्यवहारातलं ज्ञान अवलंबून असतं. म्हणून त्याला म्हणतात त्रिपुटी सापेक्ष ज्ञान. परंतु असं एक तत्व आहे जिथे ज्ञाता वेगळेपणाने नाही, जिथे ज्ञेय नाही, ज्ञानेंद्रिय नाही, कुठलीही प्रक्रिया नाही, तरी देखील ज्ञान आहे. जिथे कुठलीही भेसळ नाही ज्ञाता, ज्ञेय अथवा ज्ञानेंद्रियांची, तरी देखील ज्ञान आहे. असं जे शुद्ध ज्ञान, त्रिपुटी विरहित ज्ञान, त्याला म्हणतात चित. आणि तिसरा शब्द आहे आनंद. बघा, आपण व्यवहारामध्ये म्हणतो मला खूप छान वाटलं, मला खूप सुख झालं. त्या सुखामध्ये देखील त्रिपुटी असते, आणि ती त्रिपुटी म्हणजे भोगता, भोग्य आणि भोगण्याची प्रक्रिया. मी चहाचा भोग घेतला तेव्हा चहा ही भोग्य वस्तू, भोगणारी मी जी आहे ती भोगता, आणि मी रसनेच्या माध्यमातून त्या चहाचा भोग घेतला. अशी व्यवहारामध्ये नेहमी त्रिपुटीयुक्त आपलं सुख असतं. परंतु असं एक तत्व आहे जिथे भोगता नाही, भोग्य नाही, भोगण्याची प्रक्रिया नाही, तरी देखील सुख आहे, जे कधीही कशावरतीही आणि कोणावरतीही अवलंबून नाही. असं निरपेक्ष सुख म्हणजे आनंद. सत म्हणजे निरपेक्ष अस्तित्व, चित म्हणजे निरपेक्ष ज्ञान, आणि आनंद म्हणजे निरपेक्ष सुख. असं हे कधीही कोणावरतीही अवलंबून नसलेलं अस्तित्व, ज्ञान आणि सुख हे आपल्या भगवंताचं, रामाचं, कृष्णाचं, सगळ्या प्रकारच्या आपल्या देवांचं आणि आपल्या सगळ्यांचं यच्चयावत संपूर्ण चराचर सृष्टीचं हे मूळ स्वरूप आहे. आणि हे सच्चिदानंद परमात्मा या पूर्ण सृष्टीमध्ये व्यापून आहे. तोच एकमेव सत्य आहे. आणि त्या परमात्म्याचा इथे उल्लेख केला पहिल्या 3 श्लोकांच्या मध्ये, आणि सांगितलं की ह्याच एका तत्वाचा जो विस्तार आहे, या संदर्भातले सगळे प्रश्न, सगळे संशय, सगळ्या शंका, त्याचं निवारण या ग्रंथाच्या मध्ये वेगवेगळ्या माध्यमातून केलं जाणार आहे. या तत्वाकडे निर्देश केला, मंगलाचरण केलं, ग्रंथाचा अभ्यास योग्य दिशेने व्हावा यासाठी प्रार्थना केली. आणि असा सगळा विचार करून, ही सगळी पार्श्वभूमी घेऊन, वैराग्य प्रकरणातील जो पहिला सर्ग आहे त्याच्या 4थ्या श्लोकापासून पुढे जो भाग येतो त्याच्या विचाराला आपण आता सुरुवात करूया. बघा, ग्रंथाच्या सुरुवातीला जे श्लोक सांगितले, ज्याच्यामध्ये मुख्यतः परमात्म्याचं निर्गुण स्वरूप वर्णन केलं, ते जाणणं सामान्य मनुष्यासाठी अत्यंत कठीण आहे. का कठीण आहे? कारण की हे तत्व निराकार आहे, निर्विकार आहे, निर्विषय आहे, निर्विशेष आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं वर्णन केलं गेलं. आपल्याला या शब्दांचे विशिष्ट अर्थ विचारले तर ते देखील अजून पूर्णपणे माहिती नाही असा हा परमात्मा. आणि आपल्यासारख्या मंद मध्यम अधिकाऱ्यांना, सामान्यातल्या सामान्य सगळ्या लोकांना तो समजावा, त्याच्याबद्दल स्पष्टता यावी, पूर्ण क्लॅरिटी यावी, क्रिस्टल क्लॅरिटी व्हावी, आणि नुसतं शाब्दिक ज्ञान होऊ नये तर त्यांना ते आत्मसात व्हावं. म्हणून या ग्रंथामध्ये भगवान श्रीरामांच्या अज्ञानाचं निमित्त केलं आहे, आणि कथेच्या स्वरूपात या आत्मज्ञानाच्या दिशेने साधकाला घेऊन जाण्यासाठी ज्या पद्धतीने विषयाची रचना होणं आवश्यक आहे त्या दृष्टीने विषयाची रचना करायला सुरुवात केली. पहिल्या सर्गामध्ये एक छान गोष्ट अशी आहे की पहिल्या सर्गामध्ये तात्विक विषय कुठलाही नाही. पहिल्या सर्गामध्ये फक्त कथा आहेत.
एकात एक अशा वेगवेगळ्या कथा आहेत. आपण त्या कथा जाणून घेऊ, त्या कथा साररूपाने बघू, आपल्याला त्या कथांमधून काय शिकता येईल याचा विचार करू आणि अशा पद्धतीने या पहिल्या सर्गाचा आपण अभ्यास करूया. ग्रंथाचा या पहिल्या सर्गाची सुरुवात होताना उपोद्घात शब्दाचा अर्थ आहे ग्रंथाची सुरुवात किंवा प्रारंभ. तो उपोद्घात करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला एक आख्यायिका मांडलेली आहे. त्या आख्यायिकेमध्ये म्हणजे पहिल्या कथेमध्ये असं सांगतात की सुतीक्ष्ण नावाचा एक मुमुक्षू ब्राह्मण होता. फार पूर्वीच्या काळी, म्हणजे कोणत्या काळी, काळ वगैरे विचारायचे नाही अशी चौकशी न करता सुतीक्ष्ण नावाचा एक मुमुक्षू ब्राह्मण होता. त्याच्या मनात ब्रह्मविद्येविषयी काही वेगवेगळ्या शंका निर्माण झाल्या, प्रश्न निर्माण झाले आणि म्हणून तो अगस्ती ऋषींच्या आश्रमामध्ये गेला. तिथे जाऊन ऋषींना प्रणाम करून अत्यंत आदरपूर्वक त्यांनी प्रश्न विचारला. भगवन धर्मतत्वज्ञ, भगवन म्हणजे अगस्ती ऋषींना तो इथे संबोधन करतोय की आपण धर्म जाणता, धर्माच्या मागचं जे तत्व आहे ते तत्व देखील आपण जाणता. सर्व शास्त्र विनिश्चित, सगळ्या शास्त्रांचा आपण परिपूर्ण विचार केला आहे, विचार मंथन केलं आहे. म्हणून मी आपणाला एक प्रश्न विचारू इच्छितो की मनुष्याला मोक्ष कशाने मिळतो? ज्ञानाने मोक्ष मिळतो का कर्माने मोक्ष मिळतो का ज्ञान आणि कर्म या दोन्ही साधनांनी मोक्ष मिळतो? कर्म ज्ञान यांच्या समुच्चयाने मोक्ष मिळतो? हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला आहे आणि आपण कृपया या प्रश्नाचं उत्तर द्यावं. असा प्रश्न सुतीक्ष्ण या मुमुक्षूंनी अगस्ती ऋषींना विचारला. याचं उत्तर देताना अगस्ती ऋषी म्हणतात, उभाभ्याम एव पक्षाभ्याम यथाखे पक्षिणाम गतिही. म्हणजे जसे पक्षी आकाशात 2 पंखांच्या साह्याने उडतात, दृष्टांत दिलेला आहे अगस्ती ऋषींनी की जसे पक्षी आकाशात आपल्या 2 पंखांच्या साह्याने उडतात, तसं मनुष्याला केवळ कर्माने मोक्ष मिळत नाही, केवळ ज्ञानानेही मोक्ष मिळत नाही, किंतु उभाभ्याम भवेत मोक्षः साधनम तु उभयम विदुः. दोन्ही साधनांनी मोक्ष मिळतो असं अगस्ती ऋषी म्हणतात. आता सुतीक्ष्णाने प्रश्न काय विचारला आणि अगस्तींनी उत्तर काय दिलं, हा प्रश्न आणि त्याच्या मागची भूमिका, थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला कळली पाहिजे. हा जो आपला सगळा अभ्यास आहे हा आपण केवळ अद्वैत वेदांताच्या फ्रेमवर्कमध्ये करत आहोत. अद्वैत वेदांताची ही प्रणाली आहे. अद्वैत वेदांताच्या मुख्य प्रणालीनुसार असं सांगितलं जातं की निष्काम कर्मानी मनुष्याची चित्तशुद्धी होते, निष्काम उपासनेने चित्त शांत होतं आणि केवळ शुद्ध आणि शांत चित्तामध्ये आत्मज्ञानाचा उदय होण्याची शक्यता असते. आत्मज्ञानाचा उदय झाला की मोक्ष मिळतो. अद्वैत वेदांच्या प्रणालीनुसार कर्माने मोक्ष मिळत नाही. बघा, आपण हा जो सगळा अभ्यास करतो हा मुख्यतः वेदवाङ्मयावर आधारित आहे. वेदांमध्ये अनेक श्रुती दिलेल्या आहेत. त्या श्रुतींचा जेव्हा पूर्वीच्या काळच्या लोकांनी, ऋषींनी, विचारवंतांनी अभ्यास केला तेव्हा त्या श्रुतींचे अर्थ प्रत्येकाने आपापल्या बुद्धीनुसार, आपापल्या साधनेनुसार वेगवेगळ्या प्रकारेने काढले. म्हणून जे अतिप्राचीन वाङ्मय आहे त्याच्यामध्ये फार मोठा भाग हा खंडन मंडनाचा आहे. वेगवेगळे श्रुती विचारवंत घ्यायचे अभ्यासासाठी आणि त्याच्यामधले संस्कृत समास आपल्या सोयीने सोडवायचे, उलटसुलट तर्क लढवायचे. उदाहरणार्थ की काही श्रुतींच्या मध्ये स्वर्गप्राप्ती म्हणजेच मोक्ष म्हटलं आहे. मग स्वर्गप्राप्ती म्हणजेच जर मोक्ष असेल तर हा स्वर्ग हा विशिष्ट प्रकारच्या वैदिक कर्मांनी प्राप्त होतो असं त्याला जोडून विधान येतं. मग त्याचा जर आपण अभ्यास केला तर कर्माने स्वर्ग मिळतो म्हणजे मोक्ष मिळतो अशा प्रकारचं एक विधान केल्या जाऊ शकतं, केलेलं आहे काही लोकांनी. मग त्याचं खंडन करा, त्याच्यासाठी बराच मोठा शाब्दिक किंवा तात्विक तार्किक खटाटोप करा. अशा सगळ्या गोष्टी जुन्या ग्रंथांमध्ये दिलेल्या आहेत. या सगळ्या दिलेल्या असल्या तरी भगवान शंकराचार्यांनी जी एक प्रणाली आपल्याला बसवून दिलेली आहे, ज्याचा स्वीकार आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या संतांनी केला, त्याच्यामध्ये अगदी निश्चित स्वरूपाने म्हटलेलं आहे की वस्तुसिद्धीर विचारेण न किंचित कर्मकोटीभिः. कोट्यावधी कर्म करून सुद्धा त्यांनी मोक्ष मिळणार नाही, त्यांनी आत्मज्ञान होणार नाही. मग कर्माने काय होईल तर कर्माने फक्त चित्त शुद्धी होईल. उपासनेने काय होईल तर उपासनेने चित्त शांत होईल.
कर्म आणि उपासना याचं फाउंडेशन साधकाच्या जीवनात असणं अनिवार्य आहे. ते कर्म मनमानी करून चालत नाही, ते शास्त्रानुसार असणं आवश्यक आहे. त्यामुळे वेदांताची मूळ प्रणाली आहे की कर्म उपासनेने मोक्ष मिळत नाही, परंतु चित्तशुद्धी चित्तशांती होते आणि त्या शुद्ध शांत चित्तामध्ये केवळ आत्मज्ञान होण्याची शक्यता असते. मग अशी प्रणाली असताना इथे जे अगस्ती ऋषींनी उत्तर दिलं की कर्म आणि ज्ञान यांच्या समुच्चयाने मोक्ष मिळतो, त्या उत्तराची संगती आपण कशी लावायची असा पुढचा प्रश्न निर्माण होतो. तर त्याचं स्पष्टीकरण असं दिलेलं आहे टीकाकारांनी की समुच्चय या शब्दाचे 2 वेगवेगळे अर्थ आहे. पहिला अर्थ आहे स्वरूप समुच्चय आणि दुसरा अर्थ आहे क्रमसमुच्चय. स्वरूप समुच्चय म्हणजे आपण आपल्या सोप्या भाषेत विचार करू की 50-50, कर्म आणि ज्ञानाचा 50% कर्म आणि 50% ज्ञान असं केल्याने मला मोक्ष मिळेल, असा प्रकारचा समुच्चय सांगणं इथे अगस्ती ऋषींना अभिप्रेत नाही. अगस्ती ऋषी इथे जो सांगतायत तो क्रमसमुच्चय सांगतायत. जो आपण आत्ता विचार केला की कर्म निष्काम करणं, वेदविहित संतविहित सद्गुरूंनी संतांनी सांगितलं ते कर्म शास्त्रशुद्ध पद्धतीने करणं आणि ते करत असताना निष्काम वृत्तीने करणं हा आधीचा टप्पा आहे. आणि हा टप्प्यातून कर्म उपासनेच्या जेव्हा साधक हळूहळू प्रगती करतो, ज्या प्रमाणात त्याची शुद्धी आणि शांती होते, तो ज्ञानाचा अधिकारी होतो आणि तो त्याची पुढे प्रगती होते. अशा पद्धतीने आपण इथे या अगस्ती ऋषींच्या उत्तराची संगती लावून घेतली की अगस्त्य ऋषी जेव्हा सांगतात की कर्म आणि ज्ञान या दोन्ही साधनांनी मोक्ष मिळतो, इथे त्यांना क्रमसमुच्चय सांगायचं आहे, स्वरूप समुच्चय सांगायचा नाही. ही झाली पहिली कथा, ही झाली पहिली गोष्ट. ही जेव्हा आपण अशा प्रकारची गोष्ट वाचतो तेव्हा त्याच्यामधून आपण आपल्या आजच्या जीवनात काय शिकू शकतो त्याच्यातले 2-3 गोष्टी बघूया. की सगळ्यात पहिल्यांदा ब्रह्मविद्येचा अभ्यास करताना साधकाच्या मनात शंका निर्माण होतात. सुरुवातीच्या काळात अनेक शंका निर्माण होतात. सुरुवातीला आपण स्वतःबरोबर प्रामाणिक राहावं. माझ्या मनात शंका आहेत, प्रश्न आहेत, हे आधी मनुष्याला कळलं पाहिजे स्वतःला. तेवढा सेल्फ अवेअरनेस हवा. मग या शंका आहेत त्या स्वीकाराव्यात आणि त्याच्या निवारणासाठी सुरुवातीला स्वतः प्रयत्न करावे. सुतीक्ष्णाला जेव्हा कळलं की आपल्या मनामध्ये अशी शंका आहे तेव्हा तो आपल्या घरी आरामात सोफ्यावरती पाय पसरून बसून नाही राहिला. तो स्वतः आपल्या घरून उठला, आश्रमात गेला, योग्य सद्गुरूंचा त्यांनी शोध घेतला, त्यांना शरण गेला आणि अशा प्रकारचे प्राथमिक प्रयत्न त्यांनी केले. आपल्या मनात देखील जेव्हा अशा प्रकारच्या शंका निर्माण होतात तेव्हा त्याच्या निरसनासाठी योग्य व्यक्तीकडे जाणं, त्याला योग्य तो प्रश्न विचारणं, हे प्रयत्न करणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे. घरी बसल्या बसल्या कोणीतरी मला प्लेटवरती सजवून हे सगळं ज्ञान हातात आणून देईल अशी अपेक्षा करू नये साधकांनी. हा पहिला भाग आहे. दुसरा भाग आहे की सुतीक्ष्णाने जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी आधी स्वतः थोडाफार अभ्यास केला. त्या अभ्यासावर त्यांनी स्वतः चिंतन केलं. त्याला कळलं की वेदवाङ्मयातल्या काही श्रुती या कर्मपर आहेत, काही श्रुती या ज्ञानपर आहेत. काही ठिकाणी सांगितलं आहे की कुर्वन्ने वेह कर्माणी, तू कर्म करतच 100 वर्ष जग. काही ठिकाणी म्हटलं आहे की ज्ञानात एव तू कैवल्यम, म्हणजे ज्ञानानेच केवळ कैवल्य प्राप्त होतो. मग या प्रकारे अभ्यास करताना चिंतन करताना त्याला कळलं की याच्यामध्ये विरोधाभास आहे आणि मग त्याचं निरसन करण्यासाठी तो सद्गुरूंच्याकडे गेला. आपल्यापैकी बरेच साधक असे असतात की अत्यंत कॅज्युअल अप्रोच असतो वेदांत शिकताना. म्हणजे काय की आम्ही ऐकत होतो, हे पुस्तक वाचत होतो, अध्यारोप नावाचा शब्द ऐकला. गुरुजी लगेच सद्गुरूंना फोन की अध्यारोप म्हणजे काय, तुम्ही जरा समजावून सांगता का आम्हाला प्लीज. विचारायला हरकत नाही. आपले सद्गुरू तिथे आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठीच बसलेले आहेत, आपल्याला उत्तरं देण्यासाठीच बसलेले आहेत. परंतु त्याच्या आधी अनेक प्रकारची आपल्या सद्गुरूंची, वेगवेगळ्या संतांची, महात्म्यांची प्रवचनं उपलब्ध आहेत, ग्रंथ उपलब्ध आहेत. त्याचा थोडाफार तरी देखील श्रवण करणं, अभ्यास करणं आपण अपेक्षित आहे. सुतीक्ष्णाकडून आपण हे शिकायचं आणि ते अभ्यास करताना जिथे गाडी अडते, जिथे कळत नाही ते प्रश्न जाऊन सद्गुरूंना विचारायचे. हा दुसरा भाग आहे. तिसरा भाग आहे की प्रश्न कसे विचारावेत ते शक्यतो साधने संदर्भात असावे
किंवा एखादी शास्त्रीय संकल्पना स्पष्ट होत नसेल तर तिच्या संदर्भात असावे, किंवा आपल्याला हे तत्व कळलं परंतु जीवनात वापरायचं कसं हे अजून कळलं नाही, शाश्वत हिताकडे जाण्यासाठी अजून माझी प्रवृत्ती होत नाही, या अमुक अमुक बाधा आहेत, अशा प्रकारचे प्रश्न असावेत. बऱ्याचदा बरेच जण केवळ गुरूंची परीक्षा घेण्यासाठी म्हणून जातात, किंवा आता वेळ जात नाही टाइमपास म्हणून आता बिहारचे इलेक्शन्स आहेत, तुमचं काय मत आहे, कोण जिंकून येईल बिहारमध्ये वगैरे, अशा प्रकारचे प्रश्न सद्गुरूंना जाऊन विचारण्यासाठी ही गुरुसंस्था आपल्याकडे निर्माण झालेली नाहीये. आपण विचारलं तर सद्गुरू उत्तरं देतीलही, परंतु तो गुरुसंस्थेचा मुख्य उद्देश नाही. शाश्वत हितासंबंधी आणि साधनेसंबंधी प्रश्न असावेत. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आपण सुतीक्ष्णाकडून शिकावा, की हे प्रश्न विचारताना आदरपूर्वक प्रश्न विचारावे. तो म्हणतो एतम कृपया वद. अनेक लोक खरं जातात, शोध घेतात, गुरूंकडे जातात, नमस्कारही करतात, डोकं टेकवतात, परंतु मनामध्ये आदरभाव नसतो. तिथे जाऊन मला जर एखादा भगवद्गीतेचा प्रश्न सद्गुरूंना विचारायचा असेल तर तो विचारण्याच्या ऐवजी मी आधी जाऊन पहिले अर्धा तास त्यांना हेच सांगत बसते की अहो मी न गीतेचा अभ्यास केलेला आहे, मी ती रामसुखदास स्वामींची टीका वाचली, मी गोयंकांची टीका वाचली, मी आठवले वाचले, मी भावे वाचले, मी अजून कोण देशमुख वाचले, असे एवढ्या सगळ्या टीका मी वाचल्या. असं पहिलं आपल्याला किती येतं, आपल्याला किती समजतं याचं प्रदर्शन आपण तिथे करतो आणि त्याच्यानंतर जमलं तर प्रश्न विचारतो. अशा पद्धतीने सद्गुरूंकडे जाऊ नये. आपल्याला काय येतं हे त्यांना सांगण्यापेक्षा आपलं कुठे अडलंय हे त्यांना सांगावं. अशा पद्धतीने हा गुरुशिष्य संवाद झाला तर त्याच्यातून पुढे कुठेतरी त्या साधकाची प्रगती होण्याची शक्यता आहे. स्वतःचं अज्ञान मान्य करावं, सद्गुरूंचं ज्ञान मान्य करावं. सुतीक्ष्णाने इथे आपल्या गुरूंचं स्तवन केलं आहे. भगवन धर्म तत्वज्ञ सद्गुरू तुम्ही या विद्येमध्ये पारंगत आहात हे मान्य केलं आहे. या सगळ्या शास्त्रांचा सांगोपांग अभ्यास केला आहे हे मान्य केलं आहे. आणि त्याच्यानंतर एक तळमळ त्याच्या मनामध्ये आहे, ती दूर करण्यासाठी म्हणून सुतीक्ष्णाने प्रश्न विचारले. आता सुतीक्ष्णाचा हा प्रश्न ऐकल्याच्या नंतर जे अगस्तींनी उत्तर दिलं की कर्म आणि ज्ञान या दोन्ही साधनांनी मोक्ष मिळतो, म्हणजे नेमकं काय होतं हे समजावून सांगण्यासाठी अगस्ती मुनी सुतीक्ष्णाला एक दुसरी कथा सांगतात. या दुसऱ्या कथेमध्ये दोन पात्र आहेत. त्यातला एक आहे अग्निवेश्य आणि दुसरा आहे कारुण्य. अगस्ती मुनी सांगतायत की सुतीक्ष्ण ऐक, मी तुला आता एक कथा सांगतो. प्राचीन इतिहासातली ही एक कथा आहे ज्याच्यामध्ये संपूर्ण वेदांचा ज्ञाता कारुण्य नावाचा एक तरुण ब्राह्मण आणि त्याचे पिता अग्निवेश्य याच्यामधला हा संवाद आहे. हा कारुण्य गुरुगृही गेला. त्यांनी वेदांचा, वेगवेगळ्या वेदांगांचा, शास्त्रांचा अगदी छान व्यवस्थित अभ्यास केला. अभ्यास करून घरी आला आणि घरी आल्यावरती पूर्वीच्या काळी जेव्हा गुरुगृहातून मुलगा घरी येईल तेव्हा त्यांनी घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळाव्या, कर्म सुरू करावेत, अशा प्रकारचा एक प्रोटोकॉल होता. आजही तो आहे. जेव्हा तरुण मुलगा शिक्षणासाठी बाहेर जातो आणि शिकून परत येतो तेव्हा त्यांनी घरातल्या जबाबदाऱ्या घ्याव्यात, नोकरी करावी, पैसे मिळवावे, चरितार्थ चालवावा, ही अपेक्षा आज देखील आहे. पण हा कारुण्य शिकून घरी आला आणि घरी आल्यावर त्यांनी सगळ्या कर्मांचा त्याग केला. पूर्वीच्या काळी जी वैदिक कर्म अपेक्षित होती, संध्यावंदन झालं पाहिजे, काही नित्य नैमित्तिक कर्म झाली पाहिजे, त्यातलं एकही काम न करता हा एकटाच शांतपणे सगळ्या कर्मांचा त्याग करून राहू लागला. आणि त्याची ही अशी उदास अतिशय निंद्य दशा पाहून त्याचं हित व्हावं, कल्याण व्हावं म्हणून ते जे पिता आहेत म्हणजे अग्निवेश्य आहेत ते आपल्या पुत्राला म्हणतात की अरे वत्सा, तू हे काय करतोस? अकर्मनिरतः सिद्धिम कथम प्राप्स्यसि तद्वद. जे कर्म केल्यामुळे तुझी प्रगती होणार आहे, तुला वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त होणार आहेत, ते तू का करत नाही? म्हणजे आज एखादा मुलगा शिकून सवरून घरी आला आणि काम करायच्या ऐवजी असा सोफ्यावरती पाय पसरून बसला तर वडील ज्या प्रकारे जाब विचारतील तशाच प्रकारे इथे एक प्रकारे जाब विचारणं चालू आहे की तुझी कर्मामध्ये प्रवृत्ती का होत नाही? वडिलांनी असं विचारल्यावरती हा जो थोडासा शांत, उदास, निष्क्रिय बसलेला कारुण्य होता तो म्हणतो की मी गुरुगृही जाऊन जो अभ्यास केला
त्याच्यामध्ये वेगवेगळे श्रुती मंत्र होते आणि स्मृती मंत्र होते. काही मंत्रांमध्ये असं सांगितलं आहे की मनुष्याने आजीवन अग्निहोत्र करावं, संध्यावंदन करावं. आता बघा, या संवादाचं जे सेटिंग आहे ते वैदिक काळ आहे, त्यामुळे त्यानुसार या कर्मांची नावं घेतलेली आहे. आपण हे आपल्या आजच्या काळाप्रमाणे लावून घेणं अपेक्षित आहे, परंतु त्या काळी तो कारुण्य म्हणतो. आणि उदाहरणार्थ त्यांनी इथे एक श्रुतिवचन दिलेलं आहे. न कर्मणा न प्रजया धनेन त्यागे नैके अमृतत्व मानशुहू, असं एक श्रुतिवचन आहे, ज्याचा अर्थ होतो की कर्माने किंवा धनाने किंवा घरामध्ये नुसती संतती निर्माण केल्याने मोक्ष मिळत नाही मनुष्याला. त्यागे नैके, केवळ त्यागानेच अमृतत्वाची प्राप्ती होते असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. हे कोण म्हणतोय? कारुण्य. कोणाला म्हणतोय? आपल्या पित्याला, म्हणजे अग्निवेश्याला. मग कारुण्य म्हणतोय की मी हे असं सगळं शिकून आलो. मग एकीकडे तुम्ही म्हणता की कर्म केलं पाहिजे, दुसरीकडे तुम्ही म्हणता की कर्म केल्याने मोक्ष मिळत नाही. मग अशी विरुद्धार्थी विधाने जेव्हा शास्त्रामध्ये येतात तेव्हा मी नेमकं कशाचं अनुसरण करू? मी कर्म करू की मी कर्माचा त्याग करू? कारण की त्यागाने अमृतत्व मिळतं असं इथे म्हटलेलं आहे. मग अग्निवेश्याला कळतं की आपल्या मुलाचं कन्फ्युजन नेमकं कुठे होत आहे. अग्निवेश्य म्हणतो शृणुपुत्र कथाम एकाम. अग्निवेश्य म्हणतो की मी आता ना तुला एक कथा सांगतो, ती कथा तू व्यवस्थित शांतपणे ऐक, तिचं तात्पर्य समजून घे आणि मग त्याच्यानंतर फार महत्त्वाचं आहे, तो म्हणतो की यथेच्छसी तथा कुरु. माझ्याकडून ही कथा ऐकल्याच्या नंतर तुझी जी इच्छा होईल त्याप्रमाणे तू व्यवहार कर. बघा, गोष्ट आपण बघितली की कारुण्य आहे, शिकून घरी आला, काम सोडलं, वडिलांनी विचारलं आणि आता वडील त्याला पुढे समजावून सांगणार आहेत. पण शेवटी जो बॉल आहे तो वडिलांनी मुलाच्या कोर्टमध्ये टाकला. एक दोन गोष्टी आपण साधारण या संवादातून शिकू शकतो की एक विशिष्ट वय झाल्यावरती, मोठं झाल्यावरती प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनाची जबाबदारी, चरितार्थाची जबाबदारी घेणं हे आवश्यक आहे. आजच्या काळात, आजच्या जीवनातही अपेक्षित आहे. अशी हल्ली अनेक घरं समाजामध्ये बघायला मिळतात की 2-3 पिढ्या एकत्र राहतात. कधी कधी एखादं घर असं असतं की एकुलता एक मुलगा आहे किंवा खूप श्रीमंत घर असतं, त्याच्यामध्ये आता मुलगा खूप मोठा झाला किंवा मुलगी खूप मोठी झाली तरी तो आरामात आळशीपणाने बसून आहे, त्याला कुठलंही काम करण्याचं मोटिवेशन नाही आणि जी काही घरातली धावपळ आहे किंवा व्यवसायाची धावपळ आहे ती सगळी आईवडील करतात, असं चित्र कैक घरी आपल्याला बघायला मिळतं. आता याच्यामध्ये दोष हा कधी कधी मोठ्या पिढीचा असू शकतो की मोठी पिढी जबाबदारीचं संक्रमण करायला तयार नाही म्हणून मुलगा काम करत नाही, आणि काही ठिकाणी असं आहे की मोठी पिढी आपल्या जबाबदाऱ्यांचं संक्रमण करायला तयार आहे पण मुलं ती घ्यायला तयार नाही म्हणून ती मुलं काम करत नाही. कधी मोठ्या पिढीच्या बाजूने समस्या असते, कधी लहान पिढीच्या बाजूने समस्या असते. पण अनेक घरांमध्ये असं चित्र दिसतं की मुलं काम करत नाहीत. मोठी 30-40शीतली सुद्धा मुलं, ते आपल्या शास्त्राच्या दृष्टीने अजिबात आदर्श जीवन नाही. हा एक भाग आहे. आणि दुसरा भाग आहे की विशेषतः मुलं जेव्हा मोठी होतात, वयात येतात, तेव्हा अशा तरुण मुलांनी आपल्याला प्रश्न विचारले की त्याच्यानंतरच मोठ्या लोकांनी त्यांना सल्ले द्यावे. इथे कारुण्याने आपल्या वडिलांना प्रश्न विचारला की माझं असं असं कन्फ्युजन आहे, कर्माने मोक्ष मिळतो का ज्ञानाने मोक्ष मिळतो मला कळत नाही, म्हणून मी असा बसलो आहे, तर मी नेमकं काय करू? हा प्रश्न विचारल्याच्या नंतर त्याला वडिलांनी उपदेश दिला आहे. बरं, नुसता उपदेश दिला नाही तर एवढंही सांगितलं की माझा उपदेश ऐकल्याच्या नंतर तुला जे योग्य वाटतं ते तू कर. काय होतं आपल्याकडे की आजच्या आपल्या समाजामध्ये एक 5 वर्षाचा मुलगा असेल तर त्याला सांगणं अपेक्षित आहे, आवश्यक आहे. 15 वर्षाच्या मुलांना सांगणं आवश्यक अपेक्षित आहे. 25 वर्षाच्या मुलाला एखाद दुसरी सूचना थोडंफार एक वेळेस सांगितलेलं ठीक आहे, ग्राह्य आहे, मान्य आहे. पण मुलं, सुना, नातवंड 30, 40, 50 वर्षाची झाली तरी आपल्या मोठ्या पिढीतले लोक सांगत राहतात, त्यांच्या सूचना संपत नाही. घराघरात त्याच्यामुळे कलह निर्माण होतात. बरं, नुसत्या सूचना नाही तर मी सांगितलेल्या सूचनेचं तू पालन केलंच पाहिजेस अशा प्रकारचा आग्रह असतो किती ठिकाणी. जसं आपण मगाशी बघितलं की प्रत्येक वेळेस चूक ही मोठ्या पिढीची नाही, प्रत्येक वेळेस चूक ही लहान पिढीची सुद्धा नाही.
एक सुसंवाद असावा, जसा इथे कारुण्य आणि त्याच्या पित्यामध्ये आहे. घराघरातून हा सुसंवाद असावा, अशा काही गोष्टी आपण इथून इन्फर करू शकतो. बघा, सगळ्यात पहिल्यांदा सुतीक्ष्ण आणि अगस्ती ऋषींचा संवाद आहे. त्याच्यानंतर कारुण्य आणि अग्निवेशाचा संवाद आहे. आता अग्निवेश कारुण्याला जी कथा सांगतो त्याच्यामध्ये पुढची 2 पात्र आहेत. त्याच्यामध्ये सुरुची नावाची एक अप्सरा आणि एक देवदूत आहे. कथेचं सेटिंग आहे ती सांगायला इथे सुरुवात करतात की हिमालय पर्वतावर फार पूर्वी अप्सरांचं वास्तव्य असे असं म्हणायचे. आणि या हिमालय पर्वतावरती त्या काळामध्ये एक अतिशय सद्गुणी, गुणांनी श्रेष्ठ आणि लावण्याने सुद्धा श्रेष्ठ अशी सुरुची नावाची एक अप्सरा हिमालयामध्ये राहत होती. हिमालय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अतिशय निसर्गरम्य परिसर आहे, सुंदर परिसर आहे. बर्फाच्छादित शिखरे आहे, एक छान सुंदर नदी वाहतीये, हिरवीगार झाडी आहे, मोर आहेत वगैरे वगैरे. त्या तिथे राहणाऱ्या त्या सुरुचीने एक दिवस आकाश मार्गाने गमन करीत असलेल्या एका दूताला पाहिलं. आणि त्या दूताला बघून तिच्या मनामध्ये जिज्ञासा निर्माण होते आणि ती एक प्रश्न विचारते की देवदूत महाभाग कुत आगम्यते त्वया. महाभाग म्हणजे महान भाग्यवान देवदूता, कुठून तुमचं आगमन झालं आहे, कुठे तुम्ही जाणार आहात, तुमच्या जाण्याचं प्रयोजन काय, हे कृपा करून मला सांगा आणि विस्ताराने सांगा. मग देवदूत तिला म्हणतो सुरुचीला की साधू पृष्ठम त्वया, की तू साधू म्हणजे फार छान आणि कल्याणकारक प्रश्न विचारला आहेस हे देवी, आणि जी घटना आहे ती मी तुला आता विस्ताराने सांगतो. सुरुची आणि देवदूतामधला हा जो संवाद आहे त्याच्यामध्ये देवदूत आता अजून एका 4थ्या प्रसंगाचं नॅरेशन करत आहे सुरुचीला. कुठल्या प्रसंगाचं नॅरेशन आहे तर देवदूत म्हणतो सुरुचीला, मी तुला आता अरिष्टनेमी नावाच्या एका राजाची कथा सांगतो. अरिष्टनेमी नावाचा एक अतिशय धर्मात्मा आणि वैराग्य संपन्न राजा, राजर्षी ज्याला म्हणतात, राजर्षी म्हणजे ऋषितुल्य राजा, हा आपल्या राज्यावर राज्य करत होता. पण विचारवंत होता, सदाचारी होता. राज्यकारभार करता करता त्यांनी हे जाणून घेतलं की हे संपूर्ण राज्य, हा सगळा संसार अतिशय असार आहे. हे जाणल्यामुळे त्याच्या मनामध्ये वैराग्य, विरक्ती निर्माण झाली. आपल्या सगळ्या वैभवाचा, राज्याचा त्यांनी त्याग केला आणि मागच्या अनेक वर्षांपासून गंधमादन पर्वतावर जाऊन हा अरिष्टनेमी राजा अतिशय एकाग्र चित्ताने तपश्चर्या करीत आहे. त्याची ही तपश्चर्या बघितली आणि माझे जे स्वामी आहेत म्हणजे इंद्र, देवेंद्र, हे प्रसन्न झाले आणि माझ्या स्वामींनी, देवेंद्रांनी मला सांगितलं की तू जा गंधमादन पर्वतावर आणि या अरिष्टनेमी राजाशी संवाद साध. इंद्र अतिशय प्रसन्न होतो आणि इंद्र विचार करतो की एवढे वर्ष झाले हा तपश्चर्या करतोय, कदाचित थकला असेल, कदाचित कंटाळला असेल, कदाचित बोर झाला असेल, दमला असेल, मे बी याला ब्रेकची गरज आहे असं इंद्राला कदाचित वाटलं असेल. म्हणून तो देवदूताला पाठवतो आणि म्हणतो, हे बघ, तू तिथे जाताना एक विमान घेऊन जा, एकदम लेटेस्ट फॅसिलिटीज असलेलं विमान घेऊन जा, प्रायव्हेट जेट जसं असतं. त्या विमानामध्ये यक्ष, गंधर्व, किन्नर आणि अनेक प्रकारच्या अप्सरा असाव्यात, नानाविध वाद्ये असावीत, सुंदर सुंदर भोग, संगीत, खाद्यपदार्थ असावे. असं एकदम उल्हसित वातावरण असलेलं विमान घेऊन तू तिथे जा आणि तिथे गेल्यावर मी सांगतो ती विनंती राजाला कर. मग त्यांनी सांगितलं तसं विमान घेऊन हा देवदूत गंधमादन पर्वतावर अरिष्टनेमी राजाकडे जातो. तिथे गेल्यावर राजाला इंद्राचा हा प्रतिनिधी म्हणून आलेला असतो, म्हणून इंद्राच्या तर्फे आधी प्रणाम करतो, संबोधन करतो आणि मग राजाला विनंती करतो की हे राजा, देवेंद्रांनी आपली ही तपश्चर्या बघितली, ती बघून ते अतिशय प्रसन्न झाले आणि देवेंद्रांनी तुम्हाला ही विनंती केली आहे की अनेक वर्ष तुम्ही हे तप करत आहात, तर थोडेसे काही स्वर्गीय भोग भोगण्यासाठी तुम्ही या विमानामध्ये बसून देवेंद्रांच्या गावी म्हणजे अमरावती नगरीमध्ये यावे. अरिष्टनेमी राजाला जेव्हा ते विमान आणि तिथलं सगळं वातावरण, सगळ्या लक्झुरी फॅसिलिटीज दिसतात तेव्हा हुरळून जात नाही. तो विचार करतो तिथे परत आणि त्या देवदूताला प्रश्न विचारतो की ज्या स्वर्गामध्ये मला जायचं आहे त्या स्वर्गाचं तू थोडंसं वर्णन कर.
गुणा दोषाश्च के तत्र स्वर्गे वद ममाग्रतः. ज्या स्वर्गामध्ये तुला मला न्यायचं आहे त्याची साध्यंत माहिती सांग, व्यवस्थित सगळी माहिती सांग, मग तिथे यायचं की नाही हे मी ठरवतो. देवदूत अरिष्ट नेमी राजाला सांगतो की हे राजा, या स्वर्गामध्ये पुण्यवान लोक फक्त जातात आणि ज्या व्यक्तीचं जेवढं पुण्य त्या पुण्याच्या क्वांटिटीनुसार त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या स्तराचे सुख आणि उपभोग मिळतात. बघा, आपण व्यवहारात जेव्हा प्रवास करतो तेव्हा माझ्याकडे जेवढे पैसे असतील त्याच्याप्रमाणे एक तर मी इकॉनॉमी क्लासने जाते, काही लोक त्याच विमानात बिझनेस क्लासने जातात, काही लोक त्याच विमानात फर्स्ट क्लासने जातात. विमान एकच आहे, परंतु आपल्याकडे जेवढे पैसे त्याप्रमाणे आपला क्लास बदलतो. तसं स्वर्ग एकच आहे, पण पुण्य जेवढं त्याप्रमाणे त्या भोगांचा क्लास बदलतो. देवदूत त्याला सांगतो की या भोगांमध्ये सुद्धा उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ असे वेगवेगळे दर्जे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांची मानसिकता, त्यांची सायकॉलॉजी, त्यांच्या भावना या मृत्यू लोकांवरच्या लोकांच्या सारख्याच आहेत. म्हणजे नेमक्या कशा आहेत? तर फार एक छान मार्मिक वर्णन इथे केलं आहे स्वर्गाचं. तो देवदूत म्हणतो की परोत्कर्षम असहिष्णुत्वम. स्वर्गामध्ये सुद्धा आपल्यापेक्षा वरच्या दर्जाच्या लोकांचा उत्कर्ष किंवा भोग पाहून त्या स्वर्गामधल्या लोकांच्या मनात सुद्धा असहिष्णुता येते. सहिष्णुता म्हणजे सहन करण्याची शक्ती आणि असहिष्णुता म्हणजे सहन न करणे. म्हणजे आज थोडक्यात काय की आपल्यापेक्षा चांगले भोग कुणाला मिळाले असतील ते बघवत नाही, ते सहन करता येत नाही, त्यांना त्यांच्याबद्दल ईर्ष्या वाटते. परोत्कर्षम असहिष्णुत्वम, वरच्या लोकांकडे बघून असहिष्णुता. स्पर्धा चैव समैश्च तैही, बरोबरीच्या संबंधांमध्ये स्वर्गात सुद्धा स्पर्धा असते. आपल्या बरोबरीचं कोणी असेल तर कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट तिथे सुद्धा असतं. कनिष्ठेषूच संतोषो, आपल्यापेक्षा जे कनिष्ठ आहेत त्यांच्याकडे बघून संतोष, बरं वाटतं. याला कमी मिळाले ना ते बघून बरं वाटतं. मग ही जी मृत्यू लोकावरची मानसिकता आहे ती तिथे सुद्धा आहे. पुढे देवदूत म्हणतो की स्वर्गामध्ये चिरकाल वास्तव्य नाही. विमानामध्ये आपल्याकडे कितीही पैसे असेल, अगदी बिझनेस क्लासचे, फर्स्ट क्लासचे जरी असतील तरी आयुष्यभर काही आपण विमानात बसत नाही. क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती, पुण्याचा क्षय झाला की स्वर्गातून मृत्यूलोकी परत यावं लागतं. अरिष्टनेमी राजा म्हणतो की हे बघ देवदूता, तू जे काही सांगितले ते मी ऐकलं आहेस, परंतु स्वर्गामध्ये येऊन तुझे ते दिव्य भोग भोगावे असं मला अजिबात वाटत नाही. मला इथे राहून शाश्वत तत्व काय आहे त्याचा शोध घ्यायचा आहे, म्हणून इथेच राहून अतिशय उग्र तप करायचं असं मी ठरवलं आहे. दृष्टांत देतो राजा इथे की एखादा साप आपली जशी कात टाकतो आणि नवचैतन्य प्राप्त करतो, तसं हा जो देह मला मिळाला आहे हा अमंगल आहे, नश्वर आहे. या देहाचा त्याग करून मला चिरंतन सुख म्हणजे काय ते शोधायचं आहे. त्या चिरंतन सुखाच्या जवळ मला जायचं आहे, ते अनुभवायचं आहे. त्यामुळे तू आपलं विमान घेऊन परत जा. तुला मी असं परत पाठवतोय म्हणून मला वाईट वाटतं, तू मला क्षमा कर, असं म्हणून अरिष्टनेमी राजा त्या देवदूताला परत पाठवतो. हा सगळा संवाद कोणाच्या मध्ये चालू आहे? देवदूत ही सगळी कथा सुरुचीला सांगतोय, त्या हिमालयावरच्या अप्सरेला. आणि हा जो सगळा अरिष्टनेमीचा आणि देवदूताचा संवाद ऐकून आपण काय शिकायचं? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वर्गामध्ये गेले की फार मोठं सुख वाटायला येईल, ही जी काही आपली गैरसमजूत आहे ती सगळ्यात आधी बदलण्याची गरज आहे. आता आजच्या आपल्या जीवनात आपल्यापैकी कोणालाही स्वर्गात जावं असं वाटत नाही. म्हणजे आपल्यापैकी अनेक लोकांचा स्वर्गावर विश्वास सुद्धा नाही. पण आपल्याला असं वाटतं की आता आपण अमेरिकेत जावं, युरोपमध्ये जावं, परदेशात जाऊन नोकरी केली म्हणजे फार छान काहीतरी आपलं जीवन समृद्ध होईल आणि तिथे गेल्याच्या नंतर आपल्या जीवनाला एक फार छान कलाटणी मिळेल. व्यावहारिक दृष्टीने असं होणं शक्य आहे, परंतु वेदांत शास्त्रामध्ये ज्या प्रकारच्या सुखाचं वर्णन केलेलं आहे ते कुठेतरी गेल्यामुळे मिळेल आणि कुठेतरी न गेल्यामुळे मिळणार नाही अशा प्रकारचं हे सुख नाही. देश बदलल्यामुळे येणारं सुख, काळ बदलल्यामुळे येणारं सुख, परिस्थिती बदलल्यामुळे येणारं सुख, हे सगळं बदलेल आणि त्याच्यानंतर मी सुखी होईल, ही संकल्पना वेदांताला मान्य नाही.
आज आत्ता आपण जिथे आहोत तिथेच सुखरूप कसं होता येईल या दिशेने आपल्याला वेदांत घेऊन जातो. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही प्रलोभनांना भुलून मनुष्याने आपल्या जीवनातले महत्त्वाचे निर्णय घेऊ नये, हा पहिला भाग. दुसरा भाग, इथे हा जो राजा म्हणाला आहे की मला उग्र तप करायचं आहे. आपल्याला काय होतं की आपल्याला परमार्थामध्ये थोडीशी एक प्रवृत्ती निर्माण होते, इंटरेस्ट निर्माण होतो. मग आपल्या दृष्टीने आपण सकाळी 20 मिनिट, संध्याकाळी 10-20 मिनिट अशी साधना करतो, काय थोडंफार ध्यान जप वगैरे करतो. आमचे सद्गुरू याला खुटूलुटूची साधना म्हणतात. अशी खुटूलुटूची साधना करून परमार्थातलं जे अंतिम तत्व आहे, सच्चित आनंद, मंगलाचरणाच्या श्लोकांमध्ये ज्याच्याकडे निर्देश केला होता त्या तत्वाचा अनुभव येणं शक्य नाही. इथे जसं म्हटलं आहे, आता तपश्चर्या करायला तो पर्वतावर गेला, तसं आपल्याला कुठे पर्वतावर जायची गरज नाही, हेच वसिष्ठ मुनी पुढे सांगणार आहे. परंतु मुख्यतः आमूलाग्र आपल्या जीवनामध्ये बदल व्हावा, आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल होणं अपेक्षित आहे. साधनामय, साधनाभिमुख आपलं जीवन असणं अपेक्षित आहे, हा दुसरा भाग. की प्रायोरिटीज चेंज होणं आवश्यक आहे, जशा अरिष्टनेमी राजाच्या प्रायोरिटीज चेंज झाल्या होत्या. तिसरा महत्त्वाचा भाग की नुसत्या प्रायोरिटीज चेंज होऊन चालत नाही, तर थोडंसं मनुष्याच्याकडून तप होणं आवश्यक आहे. तप शब्दाचा आपल्या प्रापंचिकाच्या दृष्टीने अर्थ आहे की आपल्या ज्या नैसर्गिक उर्मी आहेत, नैसर्गिक प्रवृत्ती आहेत, विशेषतः ज्या निषिद्ध प्रवृत्ती आणि उर्मी आहेत, त्यांच्या विरुद्ध जाऊन स्वतःला एक प्रकारची शिस्त लावणं, स्वतःला अनुशासित करणं, याला म्हणतात तप. आमचे काका म्हणतात की स्वतःला बदलणं हा सगळ्यात मोठा ताप आहे. मनुष्याच्या जीवनात स्वतःला बदलणं हा सगळ्यात मोठा ताप आहे. आणि अशा प्रकारे आपल्याकडून काहीतरी तप घडावं म्हणून आपल्या संस्कृतीने अनेक परंपरा लावून दिलेल्या आहेत. कालपासून श्रावण महिना सुरू झाला, चातुर्मास सुरू झाला आहे. सगळ्यांना आठवत असेल तर आपल्या आजी आजोबा, आपले सगळे जे जुने पूर्वज होते ते कायम चातुर्मासामध्ये काहीतरी नियम पाळत असत. जेवणाच्या संदर्भातले नियम, स्तोत्र वाचन, एखादं स्तोत्र घ्यायचं, पाठांतर करायचं किंवा मौन पाळायचं काही दिवस, देवाच्या दर्शनाला जायचं, तीर्थयात्रेला जायचं. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून थोडंफार शरीराचं तप, थोडंफार मनाचं तप आणि थोडंफार वाणीचं तप हे आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग असणं अपेक्षित आहे. आपण अत्यंत मनाला येईल तसं मनमानी जीवन जगत असू, केव्हाही उठा, केव्हाही जेवा, कुठलेही कपडे घाला, केव्हाही काहीही करा, तर मग या आत्मतत्वाची अनुभूती येणं शक्य नाही. त्यामुळे थोडी स्वतःला शिस्त लावणं अपेक्षित आहे, जसं अरिष्टनेमी राजा स्वतःला शिस्त लावण्याचा प्रयत्न करत होता. आणि चौथा महत्त्वाचा भाग आहे की या श्रेय प्राप्तीच्या मार्गामध्ये अनेक आकर्षणं, टेम्पटेशन्स येणार. जशी इंद्राने एक विमान पाठवलं आणि त्याच्यामध्ये काय काय खाणं पिणं भोग होते, तसं आपण जेव्हा या परमार्थाच्या मार्गावर प्रगती करायचा प्रयत्न करू तेव्हा आपल्याला डिस्ट्रॅक्ट करणारे अनेक वेगवेगळे ॲव्हेन्यूज, वेगवेगळे घटक आपल्यासमोर येतील, टेम्पटेशन्स येतील, आपल्याला मोहित करण्याचा प्रयत्न करतील. पण त्या सगळ्यांपासून आपला बचाव करणं ही आपली जबाबदारी आहे. अशा सगळ्या गोष्टी आपण इथे या संवादातून शिकलो आणि थोडासा या संवादाचा उर्वरित भाग आहे तेवढा बघू आणि मग आपण आपलं आजचं चिंतन थांबवू. देवदूत त्या सुरुचीला सांगतोय की अरिष्टनेमी राजांनी हे सगळे भोग आणि स्वर्गात येणं नाकारलं. मग देवदूताने हा सगळा निरोप जाऊन परत इंद्राला, देवेंद्राला कथन केला. देवेंद्राला खूप आश्चर्य वाटलं की एवढा कसा हा राजा विरक्त असू शकतो. आणि म्हणून तो पुन्हा देवदूताला त्या राजाकडे पाठवतो आणि पुन्हा एक निरोप पाठवतो की हा जो राजा आहे, अरिष्टनेमी राजा, हा खरंच मुमुक्षू आहे, याला खरंच आत्मज्ञानाची तळमळ निर्माण झाली आहे. देवदूता, तू या अरिष्टनेमी राजाला घे आणि तुझ्याबरोबर त्याला घेऊन ब्रह्मज्ञ असलेल्या वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये जा. त्या आश्रमामध्ये घेऊन गेल्यावर वाल्मिकींना तू विनयाने माझ्यातर्फे एक निरोप दे, एक विनंती कर की अतिशय विरक्त आणि अतिशय तत्वजिज्ञासू अशा हा राजा अरिष्टनेमी आहे. स्वर्गात राहून कुठलेही सुखाचे भोग भोगण्याची याची मुळीच इच्छा नाही. मोक्षप्राप्तीची अतिशय तीव्र इच्छा या अरिष्टनेमीच्या मनामध्ये आहे. त्यामुळे याला विशेष बोध होण्यासाठी
वाल्मिकी ऋषी आपण उपदेश करावा. कुठपर्यंत आपली कथा झाली आहे की सुतीक्ष्णाने अगस्ती ऋषींना विचारलं. अगस्ती ऋषी त्याला कथा सांगतात. त्याच्यामध्ये कारुण्य आणि अग्निवेश्य हे पितापुत्रांची जोडी आहे. अग्निवेश्य आपल्या पुत्राला कथा सांगतात कारुण्याला. ती जी आहे ती सुरुची आणि देवदूताची कथा आहे. देवदूत अरिष्टनेमी राजाला घेतो आणि वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात जातो. तिथे गेल्यावरती नंतर वाल्मिकी ऋषी आणि अरिष्टनेमी यांच्यामधला जो संवाद आहे तो आपण पुढच्या सत्रामध्ये बघूया. आज आपण अजून एक छोटासा मुद्दा या गोष्टीतला बघू की हा राजा जेव्हा मुमुक्षू आहे, याला खरंच आत्मज्ञानाची इच्छा आहे, जेव्हा त्या देवेंद्राला कळतं तेव्हा त्या राजाला मदत व्हावी, राजाचं कल्याण व्हावं या दृष्टीने तो त्याला मदत करतो, त्याला दिशा दाखवतो, त्याला वाल्मिकींच्या आश्रमामध्ये जाण्याची त्याची सोय करतो. सहसा असं होतं बघा आपल्या जीवनामध्ये की एखादी व्यक्तीची क्षमता जास्त असेल, अधिकार जास्त असेल तर कळत नकळत आपल्या मनामध्ये एक सूक्ष्म हेवा निर्माण होतो, मत्सर निर्माण होतो. त्याला मदत करणं दूर राहिलं, आपण उलट त्याचे पाय खाली खेचण्याचा प्रयत्न करतो. इथे इंद्राला जेव्हा दिसलं की खूप पोटेन्शियल आहे, क्षमता खूप आहे राजामध्ये, तेव्हा त्यांनी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून त्याचं कल्याण व्हावं या दृष्टीने त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, त्याला मदत केली. हा पहिला भाग आहे. आणि दुसरा भाग आहे त्या राजाच्या मनात आता मला केवळ मोक्ष हवा, मला केवळ आत्मज्ञान हवं. दुसऱ्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व जेव्हा जीवनामध्ये कमी होतं आणि एवढ्या प्रकर्षाने जेव्हा आपल्याला या मार्गामध्ये प्रवृत्ती निर्माण होते, तळमळ निर्माण होते, तेव्हा ईश्वरी योजनेने आवश्यक ती सगळी मदत आपल्या वाट्याला कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून पाठवली जाते. आपण भगवंताच्या दिशेने एक पाऊल घेतलं की भगवंत आपल्या दिशेने 2 पावलं घेतो. ज्या ज्या गोष्टींमध्ये जिथे जिथे आपलं अडतं तिथे तिथे कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून ती मदत, तो उपदेश, ते मार्गदर्शन आपल्याला पाठवलं जावं. ही ईश्वरी योजना असते. हा सद्गुरूंचा संकल्प असतो. अरिष्टनेमी राजाला देखील ही मदत पाठवली गेली. त्या देवदूतांनी अरिष्टनेमी राजाला घेतलं. तो महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात गेला आणि इथपर्यंत सर्गाचा एक साधारण 3/4 भाग आपला बघून झालेला आहे. सर्गाचे जे शेवटचे काही श्लोक आहेत ज्याच्यामध्ये वाल्मिकी ऋषी आणि अरिष्टनेमी यांच्यातला संवाद आहे, तो जो सगळा भाग आहे तो आपण पुढच्या सत्रामध्ये बघू. आज आपण आपलं हे चिंतन इथेच थांबवू. हरिओम तत्सत. श्रीराम.